नमस्कार, श्री स्वामी समर्थ वैशालीज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला पोह्याचे कटलेट दाखवते। हे पोह्याचे कटलेट आपल्याकडे अचानक जर कोणी पाहुणे आले तर आपण काय करू असा आपल्याला विचार पडतो, तर त्यावेळेला हे पटकन होणारी रेसिपी आहे आणि लहान मुलांनाही खूप आवडते। आज आपण पोहा कटलेट बनवतो आहे आणि त्यासाठी मी इथे 2 कप पोहे घेतले होते आणि 15 मिनटं मी भिजवून ठेवले होते पाणी निचरून, त्याच्यामुळे हे बघा पोहे पूर्ण सॉफ्ट झालेले आहेत। आणि आता ह्याच्यामध्ये मी बटाटा उकडलेला हे किसून घेतला। इथे 2 बटाटे मी घेतलेले आहेत। जर तुम्हाला तसं कमी वाटलं तर मी एक एक्स्ट्रा बटाटा छोटा उकडून ठेवला आहे, वाटलं तर टाकायचं, नाहीतर मी बाजूला ठेवून दिला आहे। इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या क्रश करून घेतल्या आहेत मिक्सरमध्ये, कारण मग त्या दाताखाली येत नाहीत, त्याच्यामध्ये तोंडामध्ये येत नाही असं दाताखाली चावताना, लहान मुलं पण खात असतात। इथे चवीनुसार मीठ, इथे मी चिंचेचं पाणी घेतलेलं आहे, तुम्ही लिंबू पण घेऊ शकता पण चिंचेच्या पाण्याने खूप छान चव येते। इथे मी 1 ते 1.5 चमचा चिंचेचं पाणी टाकते, जास्त टाकू नका कारण एका दिवस काय होतं मग ते कटले फुटण्याची शक्यता असते। थोडीशी साखर टाकते इथे, इथे मी 1/2 चमचा धना पावडर, पाव चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा चाट मसाला आणि इथे आपल्याला खूप सारी कोथिंबीर घ्यायची आहे बारीक कटून। इथे बारीक कापून चिरून मी कोथिंबीर घेतलेली आहे 1 वाटी जवळजवळ आणि हे आता आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे। इथे आपला आता गोळा मळून झालेला आहे, बघू शकता तुम्ही। आता मी याचे छोटे छोटे गोळे करते। तुम्हाला पाहिजे तो तुम्ही आकार द्या, मी इथे असा आकार देते टिकीला। बघू शकता तुम्ही असे आपल्याला हे गोळे तयार करायचे टिक्की। इथे आपलं मी तेल गरम करायला ठेवलं होतं आणि तेल आता ऑलरेडी गरम झालेलं आहे आपलं पूर्ण व्यवस्थित आणि इथे आपल्या टिक्की पण करून झालेली आहे। इथे मी रवा घेतलेला आहे, आता या टिक्क्या मी रव्यामध्ये गोळून घेते। पूर्ण टिक्की आपली अशी कवर करून घ्यायची, कवर करून घेतल्यानंतर फुटणार नाही आहे म्हणून ती कवर करायची आपल्याला। मी इथे 3 ते 4 पहिल्या कवर करते, बघू शकता तुम्ही अशा कवर करते। तेल आपलं ऑलरेडी गरम झालेलं आहे तर मी याच्यामध्ये 1-1 सोडते टिक्की। मी इथे आता 1-5 टिक्की सोडले, टिक्की लगेच हलवायला जाऊ नका, मध्ये तुटू शकतात म्हणून हे बघा ऑटोमॅटिक ते आपोआप आपल्या तळ सोडतात। आता आपण 1-1 टिक्की पलटी करूया, बघा तुम्ही बघू शकता तुम्ही मी आता या पलटी केलेल्या आहे, छान असं हलक्या ब्राऊन करायचे आहेत आपल्याला।
क्रिस्पी होतात वरून। आता आपले हे टिक्की तयार आहेत कटले, मी आता हे काढते। बघू शकता तुम्ही अजिबात तेल शोषत नाहीये, सगळं पूर्ण तेल पूर्ण निचरतं ते। आता आणि मी आता इथे टिश्यू पेपर वरती ठेवून देते। आता तुम्ही बघू शकता आपले कटलेट इथे तयार झालेले आहे। मी तुम्हाला एक आतून दाखवते कसं झालेलं आहे ते। हे बघा, आतून सॉफ्ट आणि वरून क्रिस्पी। हे बघा, इकडून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट झालेले आहेत आणि खूप टेस्टी आहेत। एवरीवन, कशी आहात तुम्ही? आज माझ्या आईने माझ्यासाठी पोह्याचे कटलेट बनवले आहे, तर मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते। वाव, मस्त, खूप छान झाले। आई थँक्यू। ही रेसिपी खूप छान झाली आहे, तुम्ही ही रेसिपी घरी करून बघा। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही कशी झाली आहे ही कमेंट बॉक्स वर सांगा। माझे सगळे व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। टेस्टी टेस्टी आणि यम्मी यम्मी माझी आई तुमच्यासाठी रेसिपी घेऊन येईल। थँक्यू।